फन पडटी म्हणजे कितें पुलिसांनी हाती हात धरून पियोन गाडी करता तिंका प्लॅन केला तर दिवची हेल्मेटांचा सेफ्टी करता तू की पुलिसांची 4 लाख कारू आणि एअरपोर्टा वयल्यार कलंगूट येवपाक 3000 ह्या कचऱ्यांनी मजा सारता नागड्या बळाचा खेळ खेळता आणि तोच नागड्या बळाचा हप्ते घालता अरे तू कोण इन्फ्लुएन्सर कोण आता जे इंस्टाग्रामवर आम्हाला रील घालता टाका तुम्ही खरंच नव्हतं समजता अरे वाईट बद्दल वाईट इन्फ्लुएन्सर म्हटल्यार कोणाचा तरी हात असा